नमस्कार, मी उमा माणगावकर गोडवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत आंब्याच्या सासवची रेसिपी। तर चला बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्याची गरज आहे। आंबे लागणार आहेत आपल्याला। आंबे हे आपण जे चोखायचे आंबे असतात ते साधारण घेतले आहेत आपण। साखर घेतली आहे, मीठ, हळद, मोहरी, मेथी, हिंग आणि सुक्या मिरच्या। आता आंबे आपण कसे सोलायचे ते मी दाखवते। हे आंबे आपण पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यानंतर त्याचा वरचा देठ जो आहे तो काढून टाकायचा आहे आपण। आणि हा थोडासा आंबा असा दाबून घ्यायचा आणि ह्याच्या देठाकडे जो डिंक असतो तो आपण थोडासा काढून टाकायचा आणि हा बाकीचा आंबा आपण ह्याच्यामध्ये आपल्या भांड्यामध्ये पिळून घ्यायचा आहे। ह्याचा पूर्ण रस आपण काढून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण 5 आंबे ह्याच्यात घेतलेले आहेत। हे आंबे आपण हाताने पूर्ण कुस्करून त्याचा रस पूर्ण त्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचा आहे। आपण गॅस पेटवला आहे, कढई तापत ठेवलेली आहे। आता आपण ह्याला फोडणी देऊया। ह्याला फोडणी देण्यासाठी आपण 2 चमचे तेल घातले ह्याच्यामध्ये। तेल थोडं तापू द्यायचं आहे। तेल थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मेथी घालायची आणि 1 चमचा मोहरी घालायची। मोहरी आणि मेथी जरा भाजू द्यायची आहे, ती चांगली तडतडली पाहिजे मोहरी। आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हिंग घालूया आणि ह्या ज्या 3 सुक्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत तुकडे करून त्या आपण याच्यामध्ये बियांसकट आहेत या आपण याच्यामध्ये घालूया। मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत याच्यामध्ये। थोड्याशा त्या कुरकुरीत होतातच लगेच तेलावर, थोड्या परतल्या की परतून झालेल्या आहेत मिरच्या आपल्या। तर आपण हे आंबा आणि बाठी आहे त्याच्यात आणि आंब्याचा रस आहे हा जो आपण मगाशी कुस्करून घेतला आहे हा सगळा आपण याच्यामध्ये ओतायचा। गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि हे सगळं त्याच्यामध्ये परतून घ्यायचं। थोडंसं परतलं याच्यामध्ये किंचितशी हळद घालायची। नको असेल हळद तर नाही घातली तुम्ही तरी चालेल। चवीप्रमाणे मीठ घालायचं। पुन्हा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया। हे तुम्ही हापूस आंब्याचं पण करू शकता। फक्त हापूस आंबा थोडासा म्हणजे पूर्ण हापूस आंबे गोड नाही घ्यायचे, थोडेसे आंबट गोड घ्यायचे म्हणजे ते जास्त चांगलं लागतं। आणि आंबा जर गोड असेल तर साखर कमी घालायची, आंबा थोडासा आंबट असेल तर साखर थोडीशी वाढवायची। आता हे साधारण मी 5 आंबे घेतले, हे थोडे मध्यम आंबट आहेत, एकदम आंबटही नाही आहेत, एकदम गोडही नाही आहे। तर मी एका आंब्याला साधारणतः 3 ते 3.5 चमचे साखर घातली आहे। त्या हिशोबाने ही 15 चमचे साखर आहे, तर मी ही ह्याच्यामध्ये मिक्स करते।
ही मिक्स साखर विरघळते याच्यामध्ये. आपण एक 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता हे आपलं झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता साखर पूर्ण मिक्स झाली आहे, वितळली आहे आणि याला छान उकळी आलेली आहे. आता हे आपलं सासव खाण्यासाठी रेडी आहे. हे थंड करायचं आणि मग सर्व करायचं. अशा रीतीने आपलं आंब्याचं सासव रेडी झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा. चपाती, पुरी कशाबरोबरही तुम्ही खाल्लं तरी ते एकदम छान लागतं. एकदा करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर मला कमेंट्सच्याद्वारे कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्ही बघत राहा. आणि याच्यामध्ये आपण साखर तर घातलेलीच आहे, पण प्रेमाचा गोडवा अवश्य घाला. बाय.